रासायनिक खतांच्या व कीटकनाशकांच्या अतिवापरामुळे जमिनींचे आरोग्य बिघडले। यावर फक्त एकच उपाय, ऊर्जित शाश्वत जीवाणू समृद्ध सेंद्रिय खत। शेतकरी मित्रांनो, शाश्वत हे खत सर्व फळझाडे, फुलझाडे, ऊस, हळद, भाजीपाला इत्यादी सर्व पिकांसाठी उपयुक्त आहे। शाश्वत खताच्या वापराने पिकांच्या मुळांची लांबी व संख्या वाढते। शेतकरी बंधूंसाठी ऊर्जित शाश्वत जीवाणू खत वाढविल शेतकऱ्यांची आर्थिक पत। काजवास शेतकरी सेवा केंद्र पंढूर। मुंबई गोवा महामार्गावरील सिंधुदुर्गातील ओसरगाव टोलनाका अखेर उद्यापासून सुरू होणार आहे। त्यामुळे आता मुंबई गोवा महामार्गावरून प्रवास करणाऱ्यांना पैसे मोजावे लागणार आहेत। त्यातच आता राजकीय पक्ष नेमकी काय भूमिका घेतात याकडे सुद्धा लक्ष लागलंय। सिंधुदुर्गवासियांना उद्यापासून टोल सुरू होणार आहे आणि हा टोल उद्यापासून सिंधुदुर्गवासियांच्या माथी बसणार आहे। आणि ज्या ह्या टोलला विरोध होता, जो लोकांचा विरोध होता, येथील राजकीय नेत्यांचा विरोध होता, तसेच सामाजिक संघटनांचा विरोध होता, तो सर्व न जुमानता हे हायवे प्राधिकरण हे टोल वसुली करत आहे। त्याच पार्श्वभूमीवर ह्या टोलसाठी जी ऑफिस उभारलं आहे ते देखील इथे जमीन मालकांना मोबदला मिळाला नाही आहे, अशी जमीन मालकांचे म्हणणे आहे। त्यानंतर या टोल नाक्यावर ज्या सोयी सुविधा हव्या आहेत, म्हणजे स्वच्छतागृह असेल, त्यानंतर पाण्याची सोय असेल, हवेची सोय असेल किंवा अन्य जी सुविधा आहेत त्याही त्यांना मिळत नाही आहेत आणि हा टोल उद्यापासून वसूल करणार आहेत। तसेच या रस्त्यावरून, या हायवेच्या रस्त्यावरून जशा पद्धतीने जे दिशादर्शक फलक हवे आहेत तशा पद्धतीने पथदीप असतात, त्यानंतर रेलिंग असतात, त्यानंतर दुभाजक आणि मिडल कट आहेत, ह्या सर्व कुठल्याही गोष्टींवर हायवे प्राधिकरणाने लक्ष न देता उद्यापासून टोल वसुली करणार आहे। त्यामुळे कुठेतरी नागरिकांमध्ये असंतोष निर्माण आहे या संदर्भात। त्याच पद्धतीने हा जो टोल आहे उद्या सुरू होणारा, जो समजा रत्नागिरी आणि जो सिंधुदुर्ग ह्या जिल्ह्यासाठी हा जो टोल आहे तो सुरू होणार आहे, त्याची जी रक्कम आकारण्यात येणार आहे ती आपल्याकडे आता माहिती देणार आहेत। जीप, व्हॅन आणि कारसाठी सिंगल जर्नीसाठी 90 रुपये आहे। तसेच रिटर्न जर्नीसाठी घेतले असेल तर 135 रुपये मोजावे लागतील आपल्या प्रवाशांना। तसेच हलकी व्यावसायिक वाहने आहेत, मोठी वाहतूक वाहने आहेत आणि मिनी बस या सर्वांसाठी जे आहेत ते एक वन वेसाठी 135 रुपये आणि टू वेसाठी घेतले तर 220 रुपये आहेत। ट्रक आणि बससाठी डबल एक्सेल म्हणजे मोठी वाहनं आहेत त्यांना 305 रुपये आहेत, रिटर्नसाठी 460 रुपये आकारले जातील। त्याच्यानंतर ट्रक आणि बससाठी ट्रिपल एक्सेल म्हणजे त्याच्यासाठी जास्त मोठी वाहने असेल 335 रुपये हे आकारले जातील। त्यानंतर रिटर्नसाठी 500 रुपये आकारले जातील। त्यानंतर MH07 पासिंग वाहनासाठी 45 रुपये टोल आहे। त्यानंतर MH07 पासिंग मिनी बससाठी 75 रुपये आहे आणि ट्रक आणि बससाठी 115 रुपये टोल आहे। म्हणजे ही रक्कम आता उद्यापासून आपल्याला चालू होईल। पण हा टोल 1 तारखेपासून चालू होणार असे हायवे प्राधिकरणातून आज बातम्या येत आहेत, त्यांची माहिती येत आहे। पण हा जर टोल सुरू झाला तर बहुतांश जे सगळे मंडळी आहेत, राजकीय नेते आहेत, यांनी विरोध करून हा नेमका टोल कोणाला हवा आहे आणि कशासाठी एवढी गडबड होत आहे हाच प्रश्न विचारला जात आहे। कारण ज्यावेळी हा टोल तपासणीसाठी सुरू झालेला होता त्यावेळी येथील जे राजकीय नेत्यांनी हा टोलला येऊन आपण हा टोल बंद पाडणार, हा टोल फोडणार अशी वक्तव्य केली होती। खासदार विनायक राऊत यांनी तर आपण पहिला दगड मारणार असेही वक्तव्य केलेले होते पत्रकार परिषदेत। त्यामुळे उद्या हा टोल सुरू झाला तर ही राजकीय मंडळी काय करणार आणि कोणती भूमिका घेणार ह्याच सगळ्याकडे आता हे सिंधुदुर्गवासियांचे लक्ष राहून राहिले। उमेश बुचडे, सिंधुदुर्ग लाईव्ह, कणकवली। संपूर्ण कोकणसह जगभरातील ताज्या घडामोडी सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसात लाईव्हचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करा।